संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। कोकणात रोजगार निर्मितीसाठी केंद्रीय उद्योग मंत्री नारायण राणेंनी प्लॅन सांगितलाय। नेमका प्लॅन काय आहे पाहूया। या जिल्ह्याची आजची पर कॅपिटा इन्कम दरडोई उत्पन्न 2.25 लाखाच्या जवळपास आहे। 2.25 वेगवेगळे वृक्ष या जिल्ह्यामध्ये फळं आहेत वेगवेगळी, आंबा, काजू, नारळ, सुपारी वगैरे, फणस, करवंद, जांभळ याचे बाय प्रोडक्ट, व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट आम्ही सुरू केले। व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट सुरू केले, बचत गटांना प्राधान्य दिलं आणि आताही माझ्याजवळ MSME एक केंद्र सरकारचा विभाग आहे। माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने मी मंत्री झालो तेव्हा कोकण आणि ह्या जिल्ह्याला प्राधान्य द्यावं यासाठी मी प्रयत्न करतोय। त्याप्रमाणे या जिल्ह्याला एक ट्रेनिंग सेंटर दिलं, रत्नागिरीला एक ट्रेनिंग सेंटर मी देऊ केलेलं आहे। सिंधुदुर्गात ट्रेनिंग सेंटर महिनाभरात काम सुरू होईल, 200 कोटीचं आहे। आधुनिक टेक्नॉलॉजी, तंत्रज्ञान याचं प्रशिक्षण दिलं जाईल तरुण तरुणींना। प्रशिक्षण दिल्यानंतर घेतल्यानंतर त्यांना नोकऱ्याही उपलब्ध करून दिल्या जातील। बांधवांनो, एक सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे शासन आपल्या दारी हा आज उपक्रम आहे, पण याचा प्रत्येक कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी काल त्यांच्या दालनात सह्याद्रीवर बैठक होती। केंद्रातील MSME विभागाचे अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारी संयुक्त बैठक होती, मुख्यमंत्री होते। एक प्रस्ताव आला, हे ट्रेनिंग सेंटर आहे त्याला जमीन लागणार आहे। आमच्या जिल्हाधिकारी यांचा प्रस्ताव होता की 13 कोटी रुपये शासनाने भरावेत, म्हणजे ती जमीन दिली जाईल आणि ट्रेनिंग सेंटर काम सुरू होईल। कोणत्याही क्षणाची वाट न पाहता आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या म्हटलंय मी, आपल्या मुख्यमंत्री क्षणातच 13 कोटी माफ केले आणि ट्रेनिंग सेंटर लवकरच व्हावं असे त्याने आदेश केले। 13 कोटी देऊन 13 पण टाळ्या नाही पडल्या। टाळ्या दिल्याने काहीतरी मिळत जाईल। प्रोत्साहित केलं पाहिजे, प्रेरणा द्यायला पाहिजे, केल्यांचे आभार ऋण व्यक्त केले पाहिजेत। ही संस्कृती सिंधुदुर्ग जिल्ह्याची, कोकणाची आहे आणि म्हणून आता लवकर ट्रेनिंग सेंटर वेगवेगळे उपक्रम सुरू होतील। आम्ही ठरवलंय की महाराष्ट्रातील जनतेची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे, आर्थिक प्रगती व्हायला पाहिजे, नोकऱ्या उपलब्ध व्हायला पाहिजेत। MSMEच्या माध्यमातून सूक्ष्म, लघु, मध्यम उद्योग देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल आणि त्या राज्य सरकारला केंद्र सरकारचा MSME विभाग त्याला पाठिंबा देईल, मदत करेल आणि वेगवेगळे उपक्रम या जिल्ह्यातील राबवले जातील। बांधवण हा जिल्हा आतापर्यंत मुंबईच्या गिरण गावावर, गिरण्यांवर अवलंबून होता। मुंबईत जावं, किती शिक्षण असो, 4थी असो, 8वी असो, 10वी असो, पास नापास, गिरण्यांमध्ये नोकऱ्या करून मनी ऑर्डर करावी असा या जिल्ह्याची परंपरा होती। पण आता ती परिस्थिती राहिली नाही। आता इथली मुलं नोकरीऐवजी पुण्याला, मुंबईला, परदेशात शिकायला जायला लागली आणि इथून पैसे जायला लागले मुलांना शिकवायला। ही प्रगती जिल्ह्याने केलेली आहे। अधिक गतिमान रीतीने हा जिल्हा प्रगतिशील व्हावा
माननीय मुख्यमंत्री महोदय, हा जिल्हा राज्याच्या तिजोरीमध्ये भर टाकणारा जिल्हा आहे. पर्यटनातून विकसित जर केला तर परदेशी पर्यटक येतील. गोव्याप्रमाणे गोव्याचं पर कॅपिटा इन्कम 4.5 लाख आहे. त्यांची प्रगती पर्यटकांवर अवलंबून आहे. आपण पर्यटनाच्या माध्यमातून विकसित जिल्हा केला तर आपल्या जिल्ह्याचं तेवढं उत्पन्न तेवढं वाढेल, रोजगार तयार होईल, प्रत्येक कुटुंबाचं उत्पन्न वाढेल, राज्याचं GDP वाढेल, आत्मनिर्भर भारत बनायला मदत होऊ शकते. मी परवा रेल्वे मंत्र्यांना 4 दिवसापूर्वी एक मिनी ट्रेनचा प्रस्तावही दिला. आपला समुद्र किनारा आहे 121 किलोमीटरचा, देवगड ते वेंगुर्लापर्यंत आणि सावंतवाडी ते नांदगाव पर्यंत या परिसरात एक मिनी ट्रेन फिरवली जावी, पर्यटकांना आकर्षित करू शकेल अशी भारतात कुठेही नाहीये. 5 गणीला हे छोटी आहे, पण संपूर्ण किनारपट्टी फिरणारी मिनी ट्रेनचा प्रस्ताव मी दिला. रेल्वे मंत्र्यांनी कोकण रेल्वेशी बोलले आहेत. त्यासाठी लागणारे पैसे यासंबंधी मी राज्य सरकार, राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही बोललोय. आता पंतप्रधानांना बोलून मिनी ट्रेन मंजूर करून घ्यावी आणि पर्यटनाला चालना द्यावी, हे माझे प्रयत्न आहेत. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.